नाटक गोंयांत सगळीकडे वचचें खंय जाता तिथे पयलीं हे कलाकार गोंयभर आनी बरो प्रायजीस मेळपाक जाय ह्या लोकांक कितें तरी तेंचे भितरले प्रायजीस बिजीस अशें मेळपाची स्पेशल संस्थे कडेन मागता आनी आमच्या गव्हर्मेंटान दिवपाक जाय म्हाजोय सपोर्ट आसा आनी कितें टुरिजमा कडल्यान जाय हांव दिवंक शकता पण मतदारसंघ एक आदर्श मतदारसंघ करपाक पळयता हे आमचे कलाकार फुडें आसात म्हण हांवें रवींद्र भवन हाडलो रवींद्र भवनाचो जागो दाखयलो आमचो मिनिस्टर म्हणटा मातसो चेंजीस जाय तो आयुष हॉस्पिटल आमी जागो दिलो थंयचो भितरलो मातसो दिवया म्हणटा आनी फुडें थंय तेका आयुष हॉस्पिटल आनी मातसो जागो दिया म्हणटा हांव एग्रीड कांय लोकांनी म्हटलें तें टुरिजम आसा थंय रवींद्र भवन कर तो जागो तसो आमच्याक दिवपाक मेळना थंय ऑलरेडी प्रोजेक्ट आहा तेंचो तें हॉटेल आहा तें हॉटेलूच येतलें थंय दुसरें कांय ना थंय आनी तेजे भितर ते 400-500 स्क्वेअर मिटर भितर ते पेट्रोल पंप थंय हें करतात आनी ऑलरेडी दिल्लें आहा तें पूण तरी हें मेळ्ळो आनी तेंका ऑप्शन करून तेणें दिल्लें बी आहा थंय हाडपाक मेळना पण रवींद्र भवनाक हाडटलेच पळय आमचे कलाकार जे आसा ते आपले जी कला आसा ती खंय दाखयतले खंय आसता तेंका खंय तेंका प्रेमाची आमचे भितर पयले कलाकार केन्ना पासून मागणी पूण जायना जावं ते म्हाजे नशिबान आसतलें तें करपाक आनी 100% रवींद्र भवन जातलें आनी हे 2-3 दिसांत जोपर्यंत स्वतःवर विश्वास ठेवू शकत नाही तोपर्यंत सगळ्या गोष्टी यशस्वी होऊ शकत नाही तुम्ही विश्वास ठेवलेलाच आहे ते मॅनेजमेंट आहे जी कोर टीम जी आहे जो कोर कमिटी आहे सगळ्यांच्या बरोबर तर एक बरोबर मी प्लॅनिंग नियोजन करू शकत नाही पण तुमच्या काही जर मागण्या असेल पण मी सातत्यानं बाबूला पण म्हटलं होतं आजगावला म्हटलं होतं त्यांना काहीतरी घ्या आपण कलाकारांना एकच असतं कलाकारांना एक मायेची थाप आणि प्रेक्षकाकडून संबंध गोमंतकाकडून संबंध एक भारतीयाकडून केलेली एक कौतुकाचं एक थाप ही अत्यंत कलाकारासाठी मोठी असते आणि कलाकार हा पैशासाठी भुकेलेला नसून तो तुमच्या प्रेमासाठी आणि आशीर्वादासाठी भुकेलेला आहे आणि म्हणूनच मोठमोठे कलाकार घडलेले आहे तोच आशीर्वाद घेण्यासाठी त्या संबंध आजचे 520 जे कलाकार संबंध या महानाट्यामध्ये ज्यांनी आज आपलं कलेचं एक प्रदर्शन दाखवलेलं आहे आणि ते शिवधनुष्य पेललेलं आहे तेच शिवधनुष्य संबंध गोव्याच्या आमच्या जाणत्या आणि एका लहान मुलांना आमचा कला प्रकार दाखवण्यासाठी त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी त्यांचा प्रेम आणि त्यांची कौतुकाची एक थाप घेण्यासाठी आपण ह्यासाठी एक संबंध गोव्यामध्ये 3 ठिकाणी आपण प्रयोग करू आणि ह्या प्रयोगाचं एखाद्या वेळा केपे कानपूर सांगे या भागात कुठेतरी मध्यंतरी एक आपण प्रयोग करू बिचोली 70 वाळपे हे भागात करू आणि ज्यामध्ये हा सातत्यानं उल्लेख होतो यांचे फोंडा महालाचे अंतरुज महाल कलाकारांचं हे दुसरं घर आहे त्या फर्मागुडीच्या इंजिनिअरिंगच्या मैदानावर सुद्धा आपण प्रयोग करू आणि त्यासाठी लागणारी तुम्ही तारीख आणि पण एकच जबाबदारी आपण घेतली पाहिजे पण आपण नाटक करत जर गेलो पण शिक्षणाकडे जर थोडंसं दुर्लक्ष जर केले तर त्याचा सुद्धा आपल्याला विपरीत परिणाम होऊ शकतो पण हा विपरीत परिणाम सुद्धा होणार नाही याची जबाबदारी आज पालकांना आणि त्याचप्रमाणे थोडंसं आणि 20% देणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे.